हा नमस्कार मित्र, मी कृषी सहाय्यक जे डी खुसे. आपल्या आमठाणा गावामध्ये जे किसान मानधन योजना आहे, प्रधानमंत्री किसान मानधन योजना, ही जे नवीन योजना शासनाने लॉन्च केलेली आहे, त्या योजनेच्या बाबतीत मी जर असं तुम्हाला सांगू इच्छितो की व शेतकरी अल्पभूधारक आणि मध्यम शेतकरी जो आहे की ज्यांच्या नावावरती सातबार आहे, अशा सर्व शेतकऱ्यांनी या योजनेमध्ये सहभाग घ्यावा. कारण 18 वर्षापासून ते 40 वर्ष वयापर्यंत जे जे शेतकरी आहेत, त्यांनी त्यांच्यासाठी शासनाने ही एक पेन्शन निवृत्ती योजनेसारखी योजना बनवली असून याच्यामध्ये आपण जेवढं अंशदान करणार आहे दरमहा, तेवढंच अंशदान शासनाचा त्याच्यामध्ये जमा होणार आहे. 18 वर्ष वयोगटापासून ते 40 वर्ष वयोगटापर्यंत संपूर्ण लाभार्थी शेतकऱ्यांनी याच्यामध्ये सहभाग व्हावा घ्यावा असे आम्ही तुम्हाला महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागामार्फत हे करतो, विनंती करतो आणि प्रोत्साहन करण्यासाठी आम्ही तुम्हाला सांगतो. कारण जर आपण ह्या योजनेमध्ये सहभाग घेतला तर आपलं भवितव्य हे आपणच घडवणार आहे. आपल्याला इतरांच्या कोणाकडे अपेक्षेने न बघता आपलं जे अंशदान आहे ते जमा करायचं. जेवढं आपण अंशदान जमा करणार आहे तेवढंच अंशदान शासनामार्फत सुद्धा त्याच्यामध्ये जमा होणार आहे. आणि वयाची 60 वर्ष झाल्यानंतर त्या संबंधित खातेदाराला दरमहा 3000 रुपये पेन्शन योजना म्हणजे त्यांना लागू होणार आहे. म्हणजे आपण जर जेवढे शेतकरी आहे सर्वांनी जर सहभाग घेतला तर आपल्या भविष्यामध्ये आपली गुंतवणूक आपणच करून आपल्यासाठी योजना ही आपल्या शासनानं आणलेली आहे. म्हणून तुम्हाला या आमठाणा परिसरातील जे संपूर्ण शेतकरी बंधू आहेत त्यांना सर्वांना अशी विनंती करतो की प्रत्येक कुटुंबातील जो सदस्य आहे ज्याच्या नावावरती जमीन आहे, सातबारा आहे, त्यांनी सेतू सुविधा केंद्रामध्ये सातबारा एकूण जमीचा दाखला, त्यानंतर आधार कार्ड हे कागदपत्र घेऊन जायचे आणि ह्या योजनेमध्ये सर्वांनी सहभागी व्हावं आणि आपलं भवितव्य आपणच घडवूया, सुंदर भारत बनवूया, सुंदर राज्य बनवूया, सुंदर कुटुंब बनवूया आणि आपल्या कुटुंबाचा आधार आपणच बनवूया. आणि म्हणून तुम्हाला सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी याच्यामध्ये सहभाग घ्यावा. प्रत्येक कुटुंबातील ज्या लाभार्थ्याच्या नावावरती जमीन आहे, मग ती 10 गुंठे असेल, 20 गुंठे असेल किंवा 2 हेक्टरपर्यंत असेल, म्हणजे ह्या योजनेमध्ये कोणताही शेतकरी हा सहभागी होऊ शकतो. फक्त त्याच्या नावावरती जमीन असली पाहिजे, त्याचा एकूण जमीचा दाखला, आधार कार्ड, बँक पासबुकचे झेरॉक्स एवढे कागदपत्र आपल्याला याच्यासाठी लागणार आहे. आणि मग हे जे तुमच्या दर महिन्याला जे अंशदान जमा होणार आहे तेवढंच अंशदान शासनसुद्धा करणार आहे. आणि वयाची 60 वर्ष झाल्यानंतर त्या संबंधित खातेदाराला पेन्शन सुरू होणार आहे. तरी मी सर्वांना विनंती करतो की सर्वांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं, जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी याच्यामध्ये सहभाग घ्यावा यासाठी महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागामार्फत आम्ही तुम्हाला विनंती करीत आहोत. याचा दुसरा फायदा असा आहे, लाभार्थी शेतकऱ्याचा मृत्यू जरी झाला तर त्याच्या कुटुंबातल्या वारसाला त्याचा सुद्धा फायदा होणार आहे. ही याच्यामधली फार मोठी बाब आहे. म्हणून 18 ते 40 तुम्ही जेवढी रक्कम जमा करणार ते शासनाचं तेवढंच योगदान त्याच्यामध्ये असून आपल्याला 60 वर्षानंतर पेन्शन जी शासकीय कर्मचाऱ्याला मिळते ती शेतकऱ्यांना मिळणार, हा फार मोठा याच्यातला लाभ आहे.